गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. जर इथल्या भूमिपुत्रांना त्याच्यामध्ये नोकऱ्या मिळणार असतील तर काय होणार? इथे आंबा, काजू वगैरे सगळं, फणस वगैरे या सगळ्या निसर्गरम्य असा हा परिसर आहे. तुम्हाला माहिती आहे की कोकण किनारपट्टा हा आपल्याला महाराष्ट्राला लाभलेला एक वैभवशाली असा हा परिसर आहे. आणि त्या परिसरामध्ये उद्योगाला पर्यटनाला उद्योगाचा दर्जा आपण दिला होता. पर्यटन विकास तिकडे करत होतो. चिपी एअरपोर्टसुद्धा जे इथले सगळे जे काय मोठी मोठी सूक्ष्म माणसं झाली त्यांना आणता आलं नाही, पण माझ्या काळामध्ये तो झाला त्याचं उद्घाटन. चिपी एअरपोर्टसुद्धा जे इथले सगळे जे काय मोठी मोठी सूक्ष्म माणसं झाली त्यांना आणता आलं नाही, पण माझ्या काळामध्ये तो झाला त्याचं उद्घाटन. तर एवढा चांगला प्रकल्प असेल तर मोकळेपणाने तुम्ही का नाही लोकांसमोर जात? आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.